महिला सन्मानासाठी देशाच्या इतिहासात पंतप्रधानांचे मोठे पाऊल, आमदार शशिकला जुले यांची प्रतिपादन, निपाणीत महिला कार्यकर्त्यांच्याकडून आनंदोत्सव। देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी महिलांना लोकसभा व विधानसभेमध्ये 33% आरक्षण जाहीर करून महिलांना गौरी गणेशोत्सवाची भेट दिली आहे। त्यामुळे पंतप्रधानांनी महिला सन्मानासाठी देशाच्या इतिहासात मोठे पाऊल टाकले असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री आमदार शशिकला जुले यांनी केले। राजकीय क्षेत्रात महिलांना 33% आरक्षण मिळवून देत पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी गौरी गणेशोत्सवाची भेट दिल्यानंतर शहरातील कित्तूर आणि चन्नम्मा चौकात महिला व भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला। त्याप्रसंगी त्या बोलत होत्या। प्रारंभी आमदार जोले यांच्या हस्ते कित्तूर आणि चन्नम्मा यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालण्यात आला। स्वागत शहर भाजप महिला मोर्चा अध्यक्षा विभावरी खांडके यांनी केले। आमदार जोले पुढे म्हणाले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून सर्वांना समानतेचे हक दिलेले आहेत। विश्वगुरु बसवण्णा यांनी 12व्या शतकात पहिल्यांदा समाजात समानता आणण्याचा प्रयत्न केला। आज विश्वगुरु बसवण्णांच्या रूपात पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी महिला आरक्षणाच्या अंमलबजावणीला मूर्त स्वरूप दिले आहे। सुरुवातीपासूनच महिला सर्वच क्षेत्रात चांगले कार्य करत आहेत। देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्षांनी राजकीय क्षेत्रातही आरक्षण मिळून देण्याने देशाच्या इतिहासातील आपल्या पंतप्रधानांनी महिलांना एक अद्भुत भेट दिली आहे, असे त्यांनी सांगितले। चंद्रावरती जाऊन उतरला त्या उपग्रह तयार करण्यामध्ये देखील, चंद्रयान 3 तयार करण्यामध्ये देखील माझ्या माता बहिणी सायंटिस्ट होत्या आणि त्यांच्या एका कार्यरूपामधून आज आपण चंद्रावरती लँड केलेलं उदाहरण आपण बघायला लागलो। प्रत्येक युगामध्ये महिला आपल्या आपल्या परीनं आपल्या ताकद दाखवल्या, आपल्या समाजासाठी, आपल्या प्रजेंच्यासाठी, आपल्या मातीसाठी झगडलेलं उदाहरण आपण बघतोय। ಅದಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತು ಚಂದ್ರಯಾನದಲ್ಲೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಮಹಿಳಾ ವಿಜ್ಞಾನಿಗಳಿದ್ದಾರೆ, ಒಬ್ಬ ರಿಕ್ಷಾ ಡ್ರೈವರ್ ಆಗಿ ಮಹಿಳೆ ಇದ್ದಾಳೆ, ಒಬ್ಬ ಬಸ್ ಡ್ರೈವರ್ ಕಂಡಕ್ಟರ್ ಆಗಿ ಮಹಿಳೆ ಇದ್ದಾಳೆ, ಒಬ್ಬ ಟ್ರಕ್ ಚಾಲಕಿಯಾಗಿ ಮಹಿಳೆ ಇದ್ದಾಳೆ, ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಪೊಲೀಸರಾಗಿ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಅಧಿಕಾರಿಗಳಾಗಿ ಮಹಿಳೆಯರಿದ್ದಾರೆ, ಶಿಕ್ಷಣ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಶಿಕ್ಷಕಿಯರಿದ್ದಾರೆ, ಅಡ್ವೊಕೇಟ್ ಒಂದು ವಕೀಲ ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ನ್ಯಾಯವಾದಿಗಳಿದ್ದಾರೆ, ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಮಟ್ಟಿಗೆ ನಮ್ಮಂತವರು ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀವಿ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲೂ ಕೂಡ ಮಹಿಳೆಯರು ಮುಂದೆ ಬಂದು ತಮ್ಮದೇ ಆದಂತ ಒಂದು ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಒಂದು ಸಮಾಜ ಸೇವೆಯನ್ನ, ದೇಶ ಸೇವೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂತ ನನ್ನ ಎಲ್ಲ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದ್ರು ಸಿಟ್ಟಾಕ್ಬೇಡ್, ಯಾಕಂದ್ರೆ ನಿಮ್ಮನ್ನ ಬಿಟ್ಟು ನಾವ್ ಯಾವತ್ತು ಹೋಗಂಗಿಲ್ಲ। ಇವತ್ತು ನಾನು MLA ಇರ್ಬೋದು, ಮಂತ್ರಿ ಇರ್ಬೋದು, ಆದ್ರೆ ಅಣ್ಣ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಅಡಿಗೆ ಮನೆಗೆ ಯಾವಾಗೂ ಕಳಿಸಿಲ್ಲ। ಅಡಿಗೆ ಮನೆಯನ್ನು ನಾವು ಸಂಭಾಳಿಸ್ತೇವೆ, ಮತ್ತ ಇರತಕ್ಕಂತ ಕ್ಷೇತ್ರ ಕೂಡ ಸಂಭಾಳಿಸ್ತೀವಿ। ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಗಂಡು ಹೆಣ್ಣು ಅಂತಂದ್ರೆ ಸಮಾಜದ ಎರಡು ಕಣ್ಣಿದ್ದಂಗ, ಗಂಡು ಹೆಣ್ಣು ಅಂತಂದ್ರೆ ರಥದ ಎರಡು ಗಾಲಿಗಳಿದ್ದಂಗ, ಅದಕ್ಕ ಬಸವಣ್ಣನವ್ರು ಹೇಳ್ತಾರ, ನಾವು ಇವತ್ತು ಬಸವೇಶ್ವರ ಅವರನ್ನ, ಅದೇ ರೀತಿ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರನ್ನ, ಅದೇ ರೀತಿ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ರನ್ನ ನಾವು ಇವತ್ತು ನೆನಿಬೇಕು। ಯಾಕಂದ್ರೆ 12ನೇ ಶತಮಾನದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 800 ವರ್ಷ ಪಾಟಿಮಗ ಬಸವೇಶ್ವರಾಣಿ ಒಂದು ಅನುಭವ ಮಂಟಪ, ಇವತ್ತು ನಾವು ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ, 12ನೇ ಶತಮಾನದಲ್ಲಿ ಅನುಭವ ಮಂಟಪದ ಒಂದು ಪರಿಕಲ್ಪನೆಯಿಂದ ಇಟ್ಕೊಂಡು ಅನುಭವ ಮಂಟಪವನ್ನ ಶುರು ಮಾಡಿ ಅಲ್ಲಿ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ, ಇವು ವೀರ ವಿರಾಗಿಣಿ ಅಕ್ಕ ಮಹಾದೇವಿ ಇರ್ಬೋದು, ನಾಗಲಾಂಬಿಕೆ ಇರ್ಬೋದು, ನಿಂಗಾಂಬಿಕೆ ಇರ್ಬೋದು, ಆ ಸತ್ಯಕ್ಕ ಇರ್ಬೋದು, ಇಂಥ ಸಾವಿರಾರು ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಆ ಅನುಭವ ಮಂಟಪದಲ್ಲಿ ಮುಕ್ತವಾಗಿ ಚರ್ಚೆ ಮಾಡುವಂತ ಅವಕಾಶ ವಿಶ್ವಗುರು ಬಸವಣ್ಣನವರು ಕೊಟ್ಟಿದ್ರು। ಅದೇ ರೀತಿ ಸಂವಿಧಾನವನ್ನ ಬಂದಾಗ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ನಮ್ಮ ಮಹಿಳೆಯರಿಗೂ ಕೂಡ ನಮಗೆ ಸಮಾನತೆಯನ್ನ ಕೊಟ್ರು। ಅದಕ್ಕಾಗಿ ನನ್ನಂತ ನಿಮ್ಮಂತ ಒಬ್ಬ ಗೃಹಿಣಿ ನಾನು ಕೂಡ ಆಪಲ್ಯಾ ಮಹಿಳಾಂಸಾಠಿ ನ್ಯಾಯ ಮಿಳವೂನ್ ದೇಣ್ಯಾಚ, ಆಣಿ ಪುರುಷ ಪ್ರಧಾನ ಸಮಾಜಮಧ್ಯೆ ಮಹಿಳಾ ಹಿ ಕುಟಹಿ ಕಮಿ ನೈ ಅಸ ವೈನಿ ಸಂಗಿಟ್ಲಿ, ಮೋದಿಜಿನಿ ಆಮಲಾ ರಿಸರ್ವೇಶನ್ ದಿಲ ಮನೂನ್ ಘರಾತ್ ನವರ್ಯಾ ಸಂಘ ಭಾಂಡಾಯ್ಚನ್ ನೈ ಆಹೆ ಮನೂನ್ ಆಪಲ್ಯಾ ಸಂಗಿಟ್ಲ ಕಿ ಸತಿಪತಿಗಳು ಒಂದಾದ ಭಕ್ತಿ ಹಿತವಾಗಿಪ್ಪುದು ಶಿವಂಗೆ, ಸತಿಪತಿಗಳು ಒಂದಾಗದ ಭಕ್ತಿ ಹಾಲೊಳು ವಿಷ ಬೆರೆಸಿದಂತೆ ಕಾಣ ರಾಮನಾಥಾಮನು, ಮನೆ ಗೆದ್ದು ಮಾರು ಗೆಲ್ಲು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು। ನಾವು ಮನೆಯನ್ನ ಮೊದಲ ಗೆಲ್ಲಬೇಕು, ಮನೆಯಲ್ಲಿ ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿರ್ಬೇಕು, ಮತ್ತೆ ನಾವು ಇರ್ತಕ್ಕಂತ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲೂ ಕೂಡ ನಾವು ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿ ಇರುವಂತಹದ್ದು ಆಗ್ಬೇಕು। ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರು ಲೋಕಸಭೆ ಇರ್ಬೋದು,
ಮತ್ತು ವಿಧಾನಸಭೆಯಲ್ಲಿ ಇವತ್ತು 33% ನಮ್ಮ ದೇಶದ ಇತಿಹಾಸದಲ್ಲಿ ನಮಗೆ ನ್ಯಾಯವನ್ನ ರಿಸರ್ವೇಷನ್ ಮುಖಾಂತರ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ 11 ಜನ ಮಹಿಳಾ ಸಚಿವರಿದ್ದಾರೆ. आपला केंद्राध्यक्ष मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये 11 जण आपण महिला मंत्री आहेत आणि त्याच्यामध्ये विशेष म्हटलं तर आपल्या देशाचा संरक्षण मंत्री गेल्या वेळेला कोण होत्या, एक महिला होती, ती होती की आपल्या कर्नाटकातून निवडून गेलेल्या सीतारामन जी होत्या. आणि आज अर्थमंत्री कोण आहेत तर त्याच निर्मला सीतारामन जी आज देशाचे अर्थमंत्री आहेत. मग ह्याच्यावरनं आम्ही समजून घ्या, आपल्याकडे एक जबाबदारी दिली तर संपूर्णपणे प्रामाणिकपणे करायचं. एक जिद्द आपल्या महिलांच्या मध्ये आहे, ते ओळखलेलं आहे आणि महिलांना न्याय देण्याचं एक काम आपले नरेंद्र मोदीजी केलेले आहेत, आपले प्रधानमंत्री केलेले आहेत. म्हणून एक जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आपल्या कित्तूर आणि चन्नम्मा चौकात सभा झाल्यानंतर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज चौकापर्यंत पंतप्रधान मोदींच्या समर्थनार्थ घोषणा देत हातात भाजपचे झेंडे घेऊन रॅली काढण्यात आली. यावेळी हालशुगरचे अध्यक्ष MP पाटील, उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक समित सासने, प्रकाश शिंदे, जयवंत भाटले, राजू गुंदेशा, गीता पाटील यांच्यासह इतर संचालक तसेच माजी उपनगराध्यक्ष सुनील पाटील, भाजप शहराध्यक्ष प्रणव मानवी, बंडा गोरपडे, माजी उपनगराध्यक्ष नीता बागडे यांच्यासह सर्व नगरसेवक, नगरसेविका, भाजप कार्यकर्ते, महिला उपस्थित होते.